विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब लाईव्ह वाहिनीचे समस्त वीक्षकांचं डान्स प्रतिबिंब कार्यक्रमाचं स्वागत आणि नमस्कार. कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाज ह्यांचे प्रतिभेंचं परिचय करवाचे डान्स प्रतिबिंब कार्यक्रम आज आमच्या ओट असत विदुषी धन्यश्री प्रभू ह्यांचं ह्या कार्यक्रमाचं प्रीतीपूर्वक स्वागत आणि नमस्कार. विदुषी धन्यश्री प्रभू ह्यांच्या ಬಗ್ಗೆ एक ಕಿರು ಪರಿಚಯ देवे प्रस्तुत करवे मी इष्टपडतो. विदुषी धन्यश्री प्रभू हे श्री राम गणेश आणि श्रीमती शुभलक्ष्मी दंपती ह्यांचे लिंक. धन्यश्री प्रभू हे मूलतः बंटवाळचे प्रस्तुत मणिपालांत असवेचे. हिनी प्रारंभांत भरतनाट्य विदुषी श्रीमती विद्या मनोज ह्यांच्या लगी प्रारंभ केलो. तैच जूनियर आणि सीनियर परीक्षेंत उन्नत श्रेणींत तेरगडे झालेत. त्याच्या परांत विद्वान बी दीपक कुमार पुत्तूर ह्यांच्या लगी सिक्कित भरतनाट्यांत विद्वत आणि रंगप्रवेश 2017 पूर्ण केले. प्रस्तुत बेंगळुरूचे उपाध्याय स्कूल ऑफ डान्स ह्यांचे गुरु दल्ले गुरु पार्श्वनाथ उपाध्याय, श्रीमती श्रुती गोपाल आणि आदित्य पीवी ह्यांच्या लगी तसेच उडुपी सृष्टी नृत्यकला कुटीरा ह्यांचे गुरु दल्ले डॉक्टर विदुषी मंजरी चंद्र ह्यांच्या लगी उन्नत शिक्षण अभ्यास करीत असत. हे एम.फॉर्म पदवीधर. तसेच हेनी ह्यांचे दल्ले भरतनाट्य तरबेती शुरू केले असत. दोनों ऑनलाइन आणि ऑफलाइन अंत तरबेती देत असत. यांचे भरतनाट्य क्षेत्रांत केले साधनेचे ಬಗ್ಗೆ यांच्या लगीत बोलून आम्ही तिळचून घेऊया. धन्यश्री, तुमचे भरतनाट्य क्षेत्रांत तुमचे प्रारंभ खयल्या एजासून तुम्ही स्टार्ट केलं? मी स्टार्ट केले 5 इयर ओल्ड असताना. मी 5 वर्षाचे चेडू होऊन असताना मला अम्मानं जाऊन एक डान्स क्लासेस सेडसवला विदुषी श्रीमती विद्या मनोज ह्याच्या लागी. त्याच्या परांत मला इंटरेस्ट प्रोफेशनली होऊन इंटरेस्ट आयलाय. आता रिसेंटली एक 5 वर्षाच्या आधी बी फार्मा करत असताना मला माझे लेक्चरर्स होऊन दे पेरेंट्स होऊन दे मस्त सपोर्ट केले ना. सो त्याच्या परांत मी प्रोफेशनली होऊन घेत असं. सो तुम्ही भरतनाट्य एक प्रोफेशन होणं चूज करवे तर तुम्हाला काय तर प्रेशर होते नाही? तुमचे ओन इंटरेस्ट मिगे ग्रो झालंय काय तर? प्रेशर नाही त्या फर्स्ट दर्शनो मला डान्सन मस्त इंटरेस्ट होता. तर प्रोफेशनली होऊन घेव्या मन केलं प्लॅन्स नाही त्या प्रोफेशनली घेऊन घेतलं मी आत्ताच आहे. सो बी फार्मा एम फार्मा दल्ल्यापर्यंत त्याच्या पर्यंत एज्युकेशन कंप्लीट केल्यापर्यंत मी प्रोफेशनली होऊन घेतलं असं. ओके, तुम्ही आता सांगितलं मी बी फार्मा एम फार्मा करत होतो तसेच तुमचे एज्युकेशन ओटत भरतनाट्य कंटिन्यू करत असो जाल्यार आता केलाव पेरेंट्स असतात 10th येताना या PUC येताना नंतर हायर स्टडीज येताना भरतनाट्यात खयल्या कल्चरल ऍक्टिव्हिटीज नक्का सांगतात और 10th एग्जाम असताना बोर्ड एग्जाम शिके असता म्हणताना तुम्हाला काय तर तसले सिच्युएशन आयलेस आहे? सिच्युएशन्स आयले सा तो तुम्ही थोडे गॅप घेवतो एज्युकेशन केला एकदा इम्पॉर्टंट होऊन असता. सो तो गॅप घेऊन ता एक कंप्लीट जाल्यापर्यंत पटी तुम्ही जॉईन होतो पटी तुम्ही कंटिन्यू करू होतो. कल्चरल आर्ट फॉर्म कदो तुम्हाला एज्युकेशनास हेल्पफुल होता की ते म्हटल्यार तो मेमोरी पॉवर इम्प्रूव्ह होता, तुमचे स्ट्रेस रिलीफ होता. तसं ते एक लीजर टाइम अंत तुम्हाला एक टाइम पास करव होता. सो सोडाव्या म्हणत नाही. सो काहीतरी तुम्हाला गॅप घेव्या म्हण असल्यार तुम्ही घेऊन पटी रिजॉईन होत. सो पेरेंट्स तुमचे सजेशन्स काय त्याच्यावर? कोणो होंदे चेडो होंदे जिलगो होंदे एक शास्त्रीय नृत्य और शास्त्रीय कले कैलन तरी असल्यार लायकत तुम्हाला तुमच्या कल्चर और एक रिस्पेक्ट येता. तुम्हाला एज्युकेशन ओटो हॅव एक जायत असता पुढे तेंतू तो एक तुम्ही कैले तरी पुढे एक साधने करवे पिरे. सो तुम्हाला कैल्यान तो हेल्पफुल होतात. कैल्या शास्त्रीय कले एक इम्पॉर्टंट. तुम्ही आता सांगलो खयले तर शास्त्रीय कले जाल्यार तुम्हाला सपोर्ट देता
ತಸೆಂತ ತುಮಿ ಭರತನಾಟ್ಯ ಮಾಂತಾರೆ ನೇ ಭರತನಾಟ್ಯ ಒಟ್ಟು ಬದಲ್ ಖೈಲ तर ಕಲೆ इंटरेस्ट असायने शिकित असव भरतनाट्य ಒಟ್ಟು मी संगीताव शिकत होतो शास्त्रीय संगीत आत्ताव शिकतो सा शास्त्रीय संगीत मी स्टार्ट केलं यतिराज आचार्य हून एकलो गुरु लागी त्याच्यापर्यंत आत्ता बेंगळूरच्या रोहित भट उप्पूर त्यांच्या लागी शिकत असा त्याच्यापर्यंत ड्रॉइंग करत होतो ड्रॉइंग सर फर्स्ट गुरु माझे सतीश सर म्हणा त्याच्यापर्यंत सूर्यकांत ह्यांच्या लागी मी शिकत होतो मिगे चेस खेळतो मी गिटार वादन करतो गिटार माझे गुरु सायमन पॉयस मंगळूर ओके तुम्ही इतके पुरा डिफरंट आर्ट फॉर्म्स असतात कसे टाइम मॅनेज करीत जात असं टाइम मॅनेज तुम्हास कद्वा फ्री असता तद्वा तुम्ही एक नाही तर एक आर्ट फॉर्म अंत तुम्हास आता गिटार होऊन दे नाहीतर संगीत होऊन दे ड्रॉइंग होऊन दे एक केलं तरी फ्री टाइम असताना करवे तुम्हास लायक होता फुकोट तरी टाइम वेस्ट करवेचे ना तर एक तुम्हास फ्री टाइम अंत करवे होता त्याच्यापर्यंत कैलान तरी आता पुरांत तुम्ही पुढे यावे होत नाही कैले तरी एकांत पुढे हो पिरे सो त्या एक मला फर्स्ट मी संगीत क्लासेस जॉईन झालो की त्यामधले डान्स क्लासेस जाताना संगीत मेन इम्पॉर्टंट होतात सो संगीत क्लासेस जॉईन झालो संगीत क्लासत ते लागीत बदल नेकरा ड्रॉइंग क्लासेस जायत होती सो तद्व मी ड्रॉइंग क्लासेस जॉईन झालो मी समर कॅम्प्स अंत चेस क्लास स्टार्ट झाले ते स्कूल अंत ते जॉईन झालो त्याच्यापर्यंत एक इन्स्ट्रुमेंट प्ले कराव्या म्हणून एक आशा झाली तर मला रिसेंटली तर झालं तद्व मी एक गिटार सर सायमन पॉयस लागी जॉईन झालो सो आता भरतनाट्य कलाविद्या सांगताना त्यांचे एक गुणलक्षण असतात सो कसले गुणलक्षण त्यांचं सोबत मेन गुणलक्षण एक टाइम मॅनेजमेंट तुम्हास टाइम मॅनेजमेंट करवा गोत्तासवे सकाळी तुम्हास स्कूल असता दनपरा होऊन दे नाही तर संचे होऊन दे केले तरी क्लासेस असतात इव्हेंट्स असतात नाईट सो त्या पुरा तुम्ही कंप्लीट करवे ती एक दिसांत सो टाइम मॅनेजमेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट त्याच्यापर्यंत डिसिप्लिन मिगे फोकस असव्या मिगे एक हार्ड वर्किंग गुरुचे वर एक रिस्पेक्ट हवा कलेचे वर एक रिस्पेक्ट भक्ती श्रद्धे हवे ओके आता तुम्ही टाइम मॅनेजमेंट सांगितलं टाइम मॅनेजमेंट सांगून येताना तुमचे एज्युकेशन आणि तुमचे कल्चरल ऍक्टिव्हिटीज होऊन दे कसं मॅनेज करीत होतो तुम्ही सो एज्युकेशन असं कद्दो माले या प्रॉब्लेम मन कद्दो माले अनिसलं नाही किती म्हटल्यार रिसेंटली मी माझ्या बी फार्मा फायनल एक्झाम्स मेंत आसले सो मेंत विद्वत एक्झाम्स होते माले त्याच्यापर्यंत तद्वत त्यात टायमांत माले मास्टर्स करवे एंट्रन्स टेस्ट होते मणिपालांत सो त्या तिन्नो त्या सेम डेज कंटिन्यूस होत्या फर्स्ट बी फार्मा फायनल एक्झाम्स झाले ते एक दीस त्याच्यापर्यंत एक दीस विद्वत एक्झाम्स झाले तर त्याच्यापर्यंत एक मणिपालांत एंट्रन्स टेस्ट होते तिन्नो मी लायक करून केलो असा पुरान तो सक्सीड झालो असा मी सो मला कैला कद्दो डान्स होऊन दे संगीत होऊन दे माझ्या एज्युकेशन प्रॉब्लेम म्हणून कद्दो मी लेखले नाही आता तुमचे भरतनाट्यम सांगून येताना त्यांतू बदल एक्झाम्स असतात सो आमच्या समाजाचे नेकर कोण तर त्यास प्रिपेअर होईत असल्यावर त्यांचं काय तर सजेशन कसे प्रिपेअर होवंय कसं पुरा स्टडी करूय सांगून ओके सो तुम्ही आता प्लॅन घाल नसल्यार युजली मेंत असतात एक्झाम्स सो तुम्ही प्लॅन घाल नसल्यार या वर्ष मी एक्झाम्स बरोवतो असा म्हणा आता दर्शन स्टार्ट करा आता नेक्स्ट मेन तर तुम्ही बरोवतो नसल्यार आता दर्शन स्टार्ट करा थिअरी व्हेरी इम्पॉर्टंट थिअरिटिकल नॉलेज इज व्हेरी इम्पॉर्टंट तुम्हाला प्रॅक्टिकली त्या इम्प्लिमेंटो करव्या होता मी कद्दो तुम्ही थिअरीन तर तुम्ही स्ट्रॉंग असल्यार तुम्हाला एक कॉन्फिडन्स येता कद्दो जाल्यार सो आत्ता दर्शन तो थिअरी पुरा वाचा त्याच्यापर्यंत प्रॅक्टिकल्स होऊन दे तुमच्या गुरुला घेऊन दे कसले डाऊट्स असल्यावर क्लिअर करून घ्या कॉन्फिडन्स असून दे तुम्हाला एक्झाम्स तुम्हाला लायक होऊन होता होऊन एक कॉन्फिडन्स असून दे मी एक आर्टच्या वर भक्ती असून दे तुम्ही सक्सीड होता होत ಭರತನಾಟ್ಯ ಒಟ್ಟು एक असलेत एक विद्यार्थी शिकूव एक्झामसाठी नसल्यार त्या कसं तर असं आहे संगीत शिकवतो संगीत इम्पॉर्टंट भरतनाट्यमच कित्या म्हटल्यार एक्झाम्स बरोवल्यार तुम्हाला संगीत विचारतात ते संगीत सांगव्या वाजता तसे संगीत शिकवतो त्याच्यापर्यंत कैलं तरी इन्स्ट्रुमेंट्स शिकवत तुम्हाला मृदंगम असत कोळलो असत कैलं तसले इन्स्ट्रुमेंट्स शिकवत भरतनाट्य ಒಟ್ಟು तिन्ही संगीत नंतर बदल मृदंगम शिकले ऍडव्हान्टेजेस ओके आता तुम्ही
ಕೆಲವು ಪೇರೆಂಟ್ಸ್ असं सांगतात माझे लिंक भरतनाट्यम करीत असं बट हिपहॉप और फोक इंटरेस्ट असा दोनों मॅच केल्यावर काय तर त्यांचं कन्फ्युजन होण्याचे चान्स असतात. दोनों एकदाच स्टार्ट करू नको. एक स्टाईल एक्झाम्पल आता भरतनाट्यम तुम्ही स्टार्ट केल्यावर त्याचे स्टाईलच तुम्ही ओघून घेतल्यावर तुमचे बॉडी एक त्याचे स्टाईलस एक सूट दाल्यार त्याचे पर्यंत तुम्ही कॉन्फिडन्स असल्यार तुम्हाला नेक्स्ट फॉर्मस जॉईन होवतो. ऑल टुगेदर तुम्ही पुरा केल्यार तुम्हाला पोस्टर्स कन्फ्युजन्स होव चान्सेस असतात. तो फर्स्ट केलं तरी बदल आता तुम्ही फिल्म डान्स जॉईन झाल्यारो फर्स्ट ते एक थोडे टाइम घेता त्या तुम्हाला तुमच्या बॉडी सूट हवं. सो त्या फर्स्ट जाल्यापर्यंत थोडे टाइम पर्यंत तुम्ही भरतनाट्यम और हिपहॉप केलं हवं जाल्यार जॉईन होवत. ओके. आता ಕೆಲವು ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ असतात और ಕೆಲವು ಭರತನಾಟ್ಯ शिकून चिके गॅप घेतलेले असतात. सो हिनी गॅप घेऊन नेक्स्ट कंटिन्यू करवायचे त्यांचं काय तर प्रॉब्लेम असा आणि कंटिन्यू करूवत तसं. श्योर तुम्ही कैल्या टाइमान तो कंटिन्यू करवतो. फस्टच एकदाच अद्दिला बरीत करवा होत नाही कित्या म्हटल्यार तुम्हाला एज होऊन असता बॉडीन मस्त चेंजेस होऊन असता. सो स्टार्ट विथ स्लोली पूरा स्टेप बाय स्टेप पूरा स्टार्ट करा. एक वॉर्मअप एक्सरसाइजेस करा नाहीतर अडवूस होऊन दे स्टेप्स होऊन दे काय करा. एकदाच तुम्हाला करव्या भंग होईत फस्टच. सो स्लोली होणं केल्यार तुम्हाला इम्प्रूव्ह होत. त्यास एक पर्टिक्युलर एज नसाई असल्यान त्याच्यात स्टार्ट करूया. नाही आता दखल्यादर्सून तुम्ही फर्स्टच जॉईन होताना एक 5 year ओल्ड तरी होऊन असावे तुम्ही किती म्हटल्यार तुमचे बोन डेव्हलपमेंट होऊन असत नाही नेकरांच्या. सो त्या 5 year 5 वर्ष झाल्यावर एक मिनिमम एज त्या एक स्टार्ट करव्या. त्याच्यापर्यंत तुम्ही किती वर्षात तो रिजॉईन होत. आता माझे लगे स्टुडंट्स असतात 5 वर्षांसून 50 वर्षाचे स्टुडंट्स असत माले. सो त्या दोघांचं शिकव्या सेम टाईप असत नाही. 5 year ओल्ड असं बदलत नमन शिकव्या होता 50 वर्षांच बदलत नमन शिकव्या होता. सो तसं जाता. आता 50 years झाल्यावर काही प्रॉब्लेम माहित नाही. त्या शिकवायची रीती तुम्ही डिफरन्स असता. शिकवायची रीती डिफरन्स असता की त्या म्हटल्यार 50 year ओल्ड लेडी और जेंट्स होऊन दे आता त्यांच्या बॉडी दखल्या नेकरा बरी फ्लेक्सिबल असत नाही. सो त्यांचं चढ मी भावाभिनयावर कॉन्सन्ट्रेट करतो और त्यांचं एक त्यांच्या फिटनेस मेंटेन करवे तर त्यास एक कैलं तरी अडवूस होऊन दे नाहीतर कैलं तरी आसनास होऊन दे त्या मी करवे सांगतो. ओके. आता तुम्ही तुमचे क्लासेस ऑनलाईन करतसो ऑफलाईन करतसो सो केंतू नेकरावर बेगीन शिकवत नेकरावर कोण बेगीन शिकवत खैला एंतू ऑफलाईन क्लासेस बेगीन शिकवत किती म्हटल्यार माले त्यांच्या कैले तरी पोस्टर्स समा नाही तर मी समा करू होतो. तर ऑनलाईन अंत तसं होत नाही. नेकरा ಒಟ್ಟು पेरेंट्स हवीत तर माझी ऑनलाईन स्टुडंट्सांचे पेरेंट्स मस्त सपोर्ट करतात. किती म्हटल्यार एक क्लास होत असताना त्यांच्या नेकरा लागीत बसवून तिने मी कैले तरी करेक्शन्स सांगून असल्या त्या नोट डाऊन करून घेऊन हात नाहीतर त्यांचे पोस्टर्स काहीतरी करेक्शन्स करावं नसल्या ते रोवून करेक्शन्स करतात. सो ऑनलाईन तुम्ही घेत असल्यावर पेरेंट्स त्यांना थोडं हेल्प करावं होतात फर्स्ट. त्याच्यापर्यंत ऑफलाईन तर तोंदरे नाही नेकरांस मीत हात नाहीतर पाय कसलं तरी मिस्टेक्स असल्यावर पोस्टर्स होणं मीत जाऊन करेक्शन्स करू होतो. आता पोस्टर्स पुरा सामा करायच्या बघा सांगितलं. सो आता पोस्टर्स सांगून येताना बदल शैली असतात भरतनाट्यांत. सो खैल्या पुरा शैली असतात आणि तो कसला पुरा डिफरन्स असता. ಭರತನಾಟ್ಯಂ ಅಂತ ಮೈಸೂರು ಶೈಲಿ ಅವನು ಏಕಸ್ಸ ಪಂದನಲ್ಲೂರು ಸ್ಟೈಲ್ ಅವನು ಅಸ್ಸ ಕಲಾಕ್ಷೇತ್ರ ಸ್ಟೈಲ್ ಅಸ್ತ वळवूर स्टाईल असा मेलतूर स्टाईल असा. कर्नाटकांत मैसूर शैली फेमस असता तर आता पन्ननल्लूरू शैली कलाक्षेत्र स्टाईल पुरा शिकत असत. आता चेन्नईस जाऊन शिकत असत नाहीतर चेन्नईस जाऊन गुरु येऊन इथे येऊन शिकवत असत. मेलतूर स्टाईल होऊन दे वळवूर स्टाईल होऊन दे पुरा एक आर्ट फॉर्म सेम असता. तर मैसूर शैलींत आम्हाला चड एक्सप्रेशन्स देव असता. त्याच्यापर्यंत इक्वली इम्पॉर्टन्स एक्सप्रेशन्स आणि बॉडी मुवमेंट्स कॉन्सन्ट्रेट करतो. तर कलाक्षेत्र अँड पंदनल्लूर स्टाईलांत बॉडी मुवमेंट्सवर चड कॉन्सन्ट्रेट करतात. एक्सप्रेशन्स तिक्त काही देत नाही. तर मेलत्तूर आणि वळवूरून तर फुल एक्सप्रेशन्स मांतर चड एम्फसाइज करतात. सो ह्या बदल डान्स फॉर्म शिकवत बदल डान्स काय तर क्लासेस दव्या होत आणि पुरा ಒಟ್ಟುत शिकवा होत नाही. ಕೆಲವು ಗುರು मैसूर शैली शिकवून असतात ಕೆಲವು गुरु कलाक्षेत्र स्टाईल शिकवून असतात. सो फर्स्ट तुम्ही शिकताना तुमचे गुरु कैले शिकला सो
शिकलेसत त्यात शिकवे होता त्याच्या परांत एक लेवल आयल्यार तुम्ही एक विद्वत एक्झाम धाडल्या परांत तर तुम्हाला कैले तरी तुमचे स्टाईल चेंज कराव्या म्हण असल्यार बदल गुरु लागी जाऊन शिकवत. ओके, तुम्ही सांगितलं तुमास बदल क्षेत्रान तो इंटरेस्ट आसा आम सांगून. सो संगीतान तो इंटरेस्ट आसा आम सांगितल्यान मित्त तुमचे एक सॉन्ग ऐक्या आम सांगून आम्ही अपेक्षा पडतो. ते नवीना ते नवीना ते नवीना ते नवीना तृणमपि न चलति ते नवीना ममतेय बिडु हे मूढमना ममतेय बिडु हे मूढमना ते नवीना ते नवीना ते नवीना ते नवीना तृणमपि न चलति ते नवीना रविगिल्लद भय शशिगिल्लद भय तारा निवहके इರದ ಭಯ ನಿನಗೆ ತಕೆ ಬಿಡುವನು ಶ್ರದ್ಧೆಯ ನೀಡು ನಿನಗೆ ತಕೆ ಬಿಡುವನು ಶ್ರದ್ಧೆಯ ನೀಡು ನಿನ್ನ ನೈವೇದ್ಯವ ನೀಡು ನಿನ್ನ ನೈವೇದ್ಯವ ನೀಡು ತೇನ ವಿನಾ तेन विना तेन विना तेन विना तृणमपि न चलति तेन विना ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಯೂ ಕೈ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಯೂ ಕಾಲ್ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಯೂ ಕಂಠನಾದ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಯೂ ಕೈ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಯೂ ಕಾಲ್ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಯೂ ಕಂಠನಾದ ಸತಚಿತ ಶಕ್ತಿಯ ಆನಂದವಿರಲ್ ಸತಚಿತ ಶಕ್ತಿಯ ಆನಂದವಿರಲ್ ಬಿಡು ಏತಕ್ಕೆ ನಿನಗೆ ವಿಷಾದ ಬಿಡು ಏತಕ್ಕೆ ನಿನಗೆ ವಿಷಾದ ಬಿಡು ಏತಕ್ಕೆ ನಿನಗೆ ವಿಷಾದ ತೇನ ವಿನಾ ತೇನ ವಿನಾ ತೇನ ವಿನಾ ತೇನ ವಿನಾ तृणमपि न चलति तेन विना ममतेय बिडु हे मूढमना ममतेय बिडु हे मूढमना. तुमचे स्वर मस्त अद्भुत होन असा. ह्या बघून कळता तुम्ही एक बहुमुख प्रतिभा एम सांगून. आता तुम्ही संगीताव असा डान्सिंग करीत असो. सो ह्या दोनांत तुमचे बेस्ट मोमेंट डान्सिंग करियरांत एक बेस्ट मोमेंटम नसल्यार त्या खयल्या मोमेंट? एकच मोमेंट सांगू येत नाही मला. ಒಟ್ಟು 3 इव्हेंट्स आता तुम्ही विचारताना ज्ञापक होतात. फर्स्ट इव्हेंट म्हणजे फर्स्ट परफॉर्मन्स मी 6 वर्षाचे असताना एक माझ्या वार्षिकोत्सवात आले ते. फर्स्ट इयर वार्षिकोत्सवात आहे विदुषी श्रीमती विद्या मनोज मॅडम लागी शिकत असताना. सो त्या एक माझ्या मेमोरेबल इव्हेंट की त्यातलं मला आत्ता मी घातले कॉस्ट्युम्स होऊन दे मी घातले ज्वेलरीज होऊन दे उडास असा. त्याचे परांत दीपक सर लागी मी शिकताना माझे रंगप्रवेश झाले ते पुरभवನ ಮಂಗಳೂರುಂತ 2017 ಅಂತ. त्या एक माझे बेस्ट मोमेंट लाईफ अंत. त्याचे परांत रिसेंटली बेंगळूरंत उपाध्याय स्कूल ऑफ डान्स ह्यांचे स्टुडिओ शोकेस म्हण झाले ते. तिंतू फर्स्ट एपिसोड अंत मला ऑपॉर्च्युनिटी दिले ते सोलो प्रोडक्शन करव्या. त्या एक माझे बेस्ट मोमेंट. सो मी आता बेस्ट मुमेंट्स जाऊन तुमच्या लागी विचारलं. सो बेस्ट मुमेंट्स नसताना
एक वर्स्ट मोमेंटम नसता लाईक कोणतं डिस्करेज केलं तुम्हाला असं नंतर कोणी तर काय तर परफॉर्मन्स झाल्या कुठल्या काय तर सांगत तसले मुमेंट्स काय तर असल्यावर शेअर करू होता डिस्करेज म्हटल्यार एकदा मला एवढाच असा एकदा एक लेडी होती ती पूर्ण डान्सर्स आता डान्स क्लास ಅಂತ डान्स करत असताना त्यांच्यावर कमेंट करत होती सो फॅक्ट कसं म्हटल्यार तिचे लेंको डान्स स्टुडंट होऊन होते सो तद्वा माले मी दखलो होतो तद्वा मला मस्त बेजोर होत होतो त्या एक टाइम ಅಂತ मी डिस्करेज झालो होतो तर मी माझे वर्क आनिको ಮುಂದುವರಿಸೋನು मी एक चॅलेंज होऊन घेऊन आनिको माझे नॉलेज इम्प्रूव करून घेव्या माझे क्वालिटी ऑफ डान्स इम्प्रूव करून घेव्या म्हणे एक मला चॅलेंज आयला आत्ता होता असं तर मी हार्डवर्क करतो असं सो काही अप्रिसिएशन असत ते डिस्करेज असवेचेत्तम सांगून तुमचे ओपिनियन येस ಓಕೆ तुमचे ಕೆಲವು डान्साचे ಒಂದೇ तुमचे बद्दल इंटरेस्टचे ಕೆಲವು फोटोज असत आमच्या लगी त्या फोटोज ಬಗ್ಗೆ आम्ही सो ह्या फोटोचे बग्गेची एक एक्सप्लेनेशन देते हे एक रिसेंट परफॉर्मन्स दल्ले उडुपी राजांगण ಅಂತ ಡಿಸೆಂಬರ್ ಅಂತ दल्ले ते एक मी फर्स्ट टाइम राजांगणात परफॉर्म केलो परवांसा डिसेंबर अंत ते एक बेस्ट मोमेंट माझे 40 मिनिट्स वर्णम केलं होतं ग्रुप अंत मंजरी चंद्र पुष्पराज मॅडम तिन्ही प्रोडक्शन केलं सो त्या एक ह्या प्र मी फ्री टाइम असताना माझे आर्ट वर्क्स ह्या मी सांगितले बरीत परवांसा बेंगळूरू ಅಂತ स्टुडिओ शोकेस म्हणून सांगितलं न्या त्याच्यात परफॉर्मन्स अंत एक अभिनय पीस करत होतो तद्वाचे एक स्टिल ह्या कल बारकूर बसदींत एक माझे फोटोशूट होते सो तद्वाचे फोटोज एक ह्या बेंगळूरूंत एक परफॉर्मन्स अंत माझे एक अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणून एक होते त्या एक हे एक महाकाळी प्रोडक्शन केले ते मूकांबिका कल्चरल अकॅडमी पुत्तूरू दीपक कुमार त्याने एक प्रोडक्शन केला ते मूकांबिका म्हणून त्यांनी तुम्हाला महाकाळीचे पाठ दिला ते सो त्याचे एक फोटो आहे ह्या मला एक राघवेंद्र सद्भावना प्रशस्ती आर्यभट्ट संस्थेने देवेचे एक प्रशस्ती गावले ते कर्नाटकांसून डान्स फील्ड अंत माले गावले सो त्या एक फोटो ह्या माझे गुरु मंजरी चंद्र पुष्पराज ಒಟ್ಟು फोटो एक हा एक उडुपींत एक फोटोशूट होता तद्वाचे एक फोटो फ्री टाइम अंत करत होतो ह्या माझे आताचे गुरु बेंगळूरची येऊनचे आदित्य पी.व्ही. म्हणून त्याच्यापर्यंत पार्श्वनाथ सर मी तवणी श्रुती गोपाल मॅम हे माझे रंगप्रवेशाचे फोटो आमचे समाजाचे निमाले गौरव केले ते ह्या माझे गुरु फर्स्ट दीपक सर म्हणा त्याच्यापर्यंत त्याचे बायल प्रीती कला मिस तोंच्या फर्स्ट गुरु माझे विदुषी श्रीमती विद्या मनोज मॅडम हे माझे अप्पा अम्मा आणि माझे तम्मा ओके सो तुमचे फोटोज बघताना त्यांतू डिफरंट टाइप्स ऑफ बदल रीतीन तुम्ही डान्स फॉर्म करलं सो मूकांबिकेचे रूपका सांगितलं सो तसे खेळले तर रूपक तुम्हीच रेडी करून तुम्हीच कंपोज करून केले असाय त्याच्या ಬಗ್ಗೆ विवरण होय दीपक कुमार सर तिने एक आम्हाला एक आयडिया दिले ते ग्रीन कलर हरिता म्हणून एक हरिता असं संस्कृत अंत ग्रीन सो त्या एक कॉन्सेप्ट दिले ते आम्ही एक सहजन चेडवा होतो त्यांचं एक हसिरू बಣ್ಣ देऊन सोडला ते आम्ही टॉपिक आम्ही फाइंड आउट करवे होते सो मी तेंतू नवरस अंत भरतनाट्यमचे नवरस अंत शृंगारस हसिरू बಣ್ಣ असा मी शृंगार चूज केलं होतं आणि एकली सीमंताच्या वर एक कॉन्सेप्ट रेडी केला ते आणि एकले मरकथा ग्रीन स्टोन त्याच्यावर एक कॉन्सेप्ट केला ते आणि एकले देवीचे केला ते आणि एकले परिसराच्या वर केला ते सो आम्ही पुरा 6 मेंबर्सचं एक प्रोडक्शन हरित प्रोडक्शन अंत एक अर्ध घंट्याच्या परफॉर्मन्सेस होते एकल्याचं सोलो प्रोडक्शन त्या एक केलं होतं बिगानी रिसेंटली आम्ही मी तो सोलो प्रोडक्शन केलं होतं अष्टलक्ष्मी स्तोत्रम त्याच्यावर एक कोरिओग्राफी पूरा अष्टलक्ष्मीचे एक श्लोक घेऊन तेंतो ಕೆಲವು जती होऊन दे ಕೆಲವು ಸ್ವರ होऊन दे घालून तेंतो एक होल कोरिओग्राफीज केलं होतं एक 40 मिनिट्सच्या लगी तसं तुमचे फोटोज बघताना तेंतो एक प्रशस्ती घावलं तर तुम्हाला
सो भरतनाट्य सांगून मीसल दल्ले खैले पुरा प्रशस्ती असा त्या प्रशस्ती देवे तर त्यांचं कसलं पुरा क्रायटेरिया घेऊन त्या प्रशस्तीचं त्यांचं भाजन घेतात. मेनली तुम्ही मस्त टाइम घेता प्रशस्ती गव्यासाठी तुम्ही वर्क करनाको फर्स्टच तुमचे काम करत जा या प्रशस्ती त्या होऊन येता तुम्हाला तुम्ही वर्क हार्ड केल्यार त्याच्यापर्यंत थोडे आम्ही पुढे जावे होता एक्सप्लोर करावे होता आर्ट फॉर्म बदल रीतीन शिकव्या सोर्सेस असतात इंटरनेटान तुम्हाला कसलं हवे तर पूरा आता फिंगर टिप्सन गावता तुम्हाला त्याच्यापर्यंत बदल गुरुस कन्सल्ट होऊन तुम्हाला कैल्या विषयांत तुम्हाला नॉलेज घेव्या त्या पुरा तुम्ही शिकवून घेऊन त्याच्यापर्यंत तुम्हाला प्रशस्ती त्या होऊन येता तुम्ही गोल ओरिएंटेड असावे तर प्रशस्तीसाठी मी वर्क करतो म्हणको दो लेखवे नावा. सो भरतनाट्य स्पेशलाइज्ड जाल्ले प्रशस्ती भरतनाट्य स्पेशलाइज जाल्ले असतात त्यात मी सांगितलं नाही राघवेंद्र सद्भावना प्रशस्ती सो बदल ॲस्पेक्ट्स असतात एकल्याच संगीतच गावता एकल्याच भरतनाट्यम्स गावता तसे होता नाहीतर नाट्य मयुरी प्रशस्ती नाट्य तसले प्रशस्ती मस्त असतात. ओके सो भरतनाट्य तुम्ही प्रशस्ती असा म्हटलं तसंच त्या असोसिएशन काय तर असाय असल्यार तेंतसून काय तुमचे पात्र काय ते तेंतू ಸುಮಾರು ಅಸೋಸಿಯೇಷನ್ಸ್ असतात ರೀಸೆಂಟ್ಲಿ ಉಡುಪಿಂತ ನರಸಿಂಹ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ म्हणून एक ಶುರು झालेसा तेंतू कलार्घ्य कला तरगतीಗಳು होत असा बदल कलेचे तरगती होत असता यक्षगान होऊन दे संगीत होऊन दे भजने होऊन दे सो तेंतू मी एक डान्स टीचर होऊन वर्क करत असा तसेंत उडुपींत बन्नंजिंती एक मास्टर ड्रामा आर्ट्स म्हणून एक संस्थे असा तेंतू होत असत बदल क्लासेस होत असतात तेंतू मी संगीत टीचर होऊन वर्क करत असा. सो ह्या असोसिएशन असून कलाविदांचं काय तर सपोर्ट नाहीतर काय तर ॲडव्हान्टेजेस असताय असतात तुम्हाला बदल गुरु लगी जाऊन इंटरॅक्ट करवा एक अपॉर्च्युनिटीज देतात बदल शोज अंत तुम्हाला अपॉर्च्युनिटीज देतात नाहीतर एक वर्कशॉप्स अटेंड होतो नाहीतर बदल गुरूंचं साधवून त्यांच्या परफॉर्मन्सेस असतात त्या बघू आम्हाला एक अपॉर्च्युनिटी देतात सुमार तसंच एक मोटिवेशन्स गावत असतं आम्हाला. ओके मोटिवेशन सांगताना आता आमचे समाजांत केलाव नेकर आणि भरतनाट्य प्रॅक्टिस करवे स्टार्ट करतीत ह्या सेशन बघून नाहीतर आत्ता प्रॅक्टिस करीत असवेच्यांचं तुमचे सजेशन काय तर असाय तुम्ही एक कलेच्या वर एक श्रद्धे ठेवून घेव्या गुरुच्या वर भक्ती ठेवून घेव्या अँड हार्ड वर्क करव्या हार्ड वर्क मेक्स यू परफेक्ट कोद्दो जाल्यार तुम्ही प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणून सांगूचे बरें इथं प्रॅक्टिस करत असा तुम्ही आता स्टार्ट करवेचे तर आणि को इम्प्रूव्ह करून घ्यावे कैल्या पर तुम्हाला रीतीचे सपोर्ट हवे त्या गुरु लगी इचारा नाहीतर माझ्या लगी तुम्ही शिकवतो मी कोणतरी आता नेकरा कोणतरी असल्यार त्यांचं इंटरेस्ट असल्यार माझ्या लगी येवतो नाहीतर फीज बांधवे केला पापाची असतात सो त्यांसो मी फ्री एज्युकेशन देवे रेडी असा सो कोणाच तरी इंटरेस्ट असल्यार कॉन्टॅक्ट करूत मला. तुम्ही फ्री एज्युकेशन देवे प्लॅन करीत असो मस्त खुशीचे विषय कले क्षेत्राचं तुम्ही मस्त जनांचं हाडून त्यांचा परिचय करून देव्यांचा असो मस्त खुशीचे विषय तसेच पेरेंट्स काय तर सजेशन असल्यार तुमचे सजेशन काय तर पेरेंट्स नेकरा ओटूत कोदो असा तुम्ही कित्या म्हटल्यार फर्स्ट मस्त देखले नेकरांस पुरा अर्थ होत नाही आता आम्ही टीचर्स कसे सांगतात त्यांचं अर्थ होत नाही सो तुम्ही थोडे ती दखले असताना तुम्ही त्यांच्या पार्ट्सून जेव्हा होत असता तुम्ही डान्स क्लासेस बोलान नेऊन बोलान हाडवेचे होऊन दे तसेच त्यांचं कसं तरी शिकवायचे होऊन दे नाहीतर युट्यूबांत कित्यो तुम्ही डान्स बघवत सो त्या तरी दाखवायचे होऊन दे तसे सपोर्ट करा तुम्ही एक नाही एक दिवस तिने त्यांचं साधने करवे पिरे. ओके आता भरतनाट्यात सांगून एक धरल्यार सो भरतनाट्यांत डिफरंट फॉर्म्स असत डिफरंट शैली असत बदल गुरु लगी जाऊन शिकवतो ह्या पुरा ಒಟ್ಟು होऊन एक एग्जाम सांगून येताना तुमचे आमचे स्टडीज आणि त्या दोनों कदो क्लॅश होत नाही क्लॅशेस होतच नाही की त्यामधलं तुम्ही फर्स्टच्या दर्शून डान्स क्लासेस रेग्युलर होऊन असल्यार स्कूल्स असो रेग्युलर होऊन असल्यार स्कूल्सांत अटेंटिव्ह होऊन असल्यार तुम्हाला केल्ले कष्ट होत नाही फर्स्ट दर्शून वाचत असा इव्हेंट्स असताना तुम्हाला तद्वा काही क्लॅश होत नाही आता बदल इव्हेंट्स असा म्हणून सांगताना स्कूल कंप्लीट करून आरामसे तुम्ही इव्हेंट्स जाव होतो तर तुम्ही स्कूल्स असो अटेंटिव्ह होऊन जायत असवे रेग्युलर होऊन जायत असवे डान्स क्लास असो रेग्युलर होऊन जायत असवे.
ಸೊ एक ಭರತನಾಟ್ಯ ಇಂತರ खैले एक कले होंदे आम्हास मानसिक नेಮ್ಮदी देता एक खुशी देता तसंत आमचे बेळवणिगेचो ते सपोर्ट होऊन असता आम सांगून तुमचे ओपिनियन सो भरतनाट्याच्या ಬಗ್ಗೆ आम्हास मस्त इन्फॉर्मेशन दिलो तसेच तुमचे साधने आमचे समाजाचे नेक्स्ट येवेचे नेकरांचो स्फूर्ती घेऊन तेव भरतनाट्य क्षेत्रास येऊन त्यांचे एक ಛಾಯೆ ತಿನಿ ಮೂಡಿಸೋಂದೇಮ್ ಸಾವನು ತುಮಿಯೋ आशा पडदनु त्यांचो एक बेनिफिट्स देवे रेडी असो सो इतके वेळ आमच्या ಒಟ್ಟು टाइम स्पेंड करून तुमचे साधनेचे ಬಗ್ಗೆ तुमचे भरतनाट्य क्षेत्रांत तुम्ही कसे पुढे गेलो सांगायच्या ಬಗ್ಗೆ आमच्या ಒಟ್ಟು शेअर करून घेतले असो तुम्हास मस्त धन्यवाद तसंच यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांचो इतके वेळ आम्हा सपोर्ट देऊन आम्हा ह्या कार्यक्रम वीक्षणे केले पूरा वीक्षकांचो प्रीतीपूर्वक धन्यवाद.